नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचं स्वागत। तर आज मी शाळेच्या डब्यासाठी बनवून दाखवणार आहे मटकीची उसळ एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने। चला तर मग रेसिपीला सुरुवात करते। तर आता इथं मी सर्वात अगोदर मटकी पावशेर घेतलेली आहे आणि मटकीला निवडून घेतलेला आहे। तर मटकीमध्ये छोटे छोटे बारीक खडे पण असू शकतात, त्याच्यामुळे मटकी हमेशा निवडून घ्यायची। आणि त्या मटकीला मी घरीच मोड आणलेले आहेत। तर आता कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकते आणि तेल छान गरम झाले की मोहरी अर्धा चमचा टाकते, जिरे अर्धा चमचा टाकते। जिरी मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकते आणि कांदा छान असा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून द्यायचा आहे। तर कांदा पण असा छान परतलेला आहे। तर आता त्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचे हे वाटण टाकते। तर हे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे आणि छान असं परतून घेणार आहे। तर मुलं तिखट खात नसतील तर कमी मिरची टाका। कढीपत्ता टाकलाय तो परतून घेते आणि छान असा कढीपत्ता परतलेला आहे। आता त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद पावडर टाकते आणि हळद पावडर पण छान अशी परतून घ्यायची आहे। आणि आता त्याच्यामध्ये मी मटकी टाकते आणि मटकी छान अशी फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे। तर हे सर्व करताना मी मीडियम गॅस ठेवलेला आहे। तर बघा किती छान अशी मटकी फोडणीमध्ये छान अशी मिक्स झालेली आहे। आता चवीनुसार मीठ टाकते आणि थोडीशी कोथिंबीर टाकते आणि आता मिक्स करून घेते। आता इथं मी बारीक गॅस करणार आहे आणि झाकण ठेवणार आहे आणि 10 मिनिट आपल्याला बारीक गॅसवरती मटकीला शिजून द्यायची आहे। तर 10 मिनिट झालेले आहेत। तर बघा तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी मटकी वाफून निघालेली आहे। तर अजून आपल्याला 10 मिनिट मटकी बारीक गॅसवरती शिजून द्यायची आहे। तर आता इथं मी झाकण ठेवलेलं आहे। तर बघा तुम्ही पाहू शकता मटकी एकदम छान अशी शिजलेली आहे। एकदम मस्त अशी मटकीची उसळ तयार झालेली आहे। डब्यासाठी एकदम झकास रेसिपी आहे। आवडली तर नक्की एकदा करून पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। शेजारी बेल दिलेली आहे तिच्यावरती क्लिक करा, म्हणजे सर्वात अगोदर माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील। आणि पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये। रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा।